अमरावतीत विद्यार्थी प्रवास करत असलेल्या ट्रॅक्टरचा अपघात झाला आहे। यात 25 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहे। जखमींना तातडीने दर्यापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। अपघाताचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे। अमरावतीच्या दर्यापूरमध्ये जेडी पाटील महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर आटपून विद्यार्थी ट्रॅक्टरने परत जात असताना हा अपघात झाला आहे। अपघाताची माहिती मिळताच रुग्णालयात नातेवाईकांनी गर्दी केली। सध्या पोलीस रुग्णालयात दाखल झाले असून या संदर्भात अधिक तपास पोलीस करत आहेत। दर्यापूर येथील जेडी पाटील सांगळूतकर महाविद्यालयाचे विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रम संस्कार शिबिर जैनपूर येथे सुरू होते, मात्र शिबिराचा समारोप झाल्यानंतर विद्यार्थ्यांना चक्क एका ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये घेऊन जात असताना दरम्यानच वळण रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॉली पलटी झाली आणि त्यात हे विद्यार्थी जखमी झाले। यामधील दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे। अपघाताची माहिती मिळताच रुग्णालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली। सध्या पोलीस रुग्णालयात दाखल झाले असून या संदर्भात अधिक तपास सुरू आहे। धनराज खर्चान, आरसीएन न्यूज, भातकुली।